अगदी 50 वर्षापूर्वी श्री क्षेत्र कुणकेश्वरची महाशिवरात्र यात्रा नेमकी कशी भरायची ते आपण जाणून घेतो. गावातील एक प्रतिष्ठित नागरिक अर्थात मोहन वातकर आपल्या सोबतीला आहेत. काका काय सांगशाल, कशा पद्धतीनं 50 वर्षापूर्वी यात्रा भरायची हो? कारण आता तर यात्रेचं स्वरूप फार मोठं झालेलं आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं शिवभक्त जे आहेत ते स्वयंभू कुणकेश्वर चरणी येत असतानाचं चित्र आम्ही पाहतो. 50 वर्षापूर्वी नेमकं काय चित्र असायचं? 50 वर्षापूर्वी चित्र असं आहे, यात्रेला 4 दिवस राहिलं की बैलगाड्याने संपूर्ण महाल यायचा, त्यांचा दुकानदारांचा किंवा बैलगाड्यांचा आवाज, रस्त्यावरती घुंगरांचा आवाज यायचा आणि त्यांना ती ब्रेडसाठी खर्डी वापरायची, त्या खर्डीचा आवाज यायचा. अशी ती यात्रा होती. पण त्यावेळीची यात्रेचं जे काय हे होतं ते वेगळं होतं. त्यावेळी आनंद जो मिळायचा ह्या घुंगरांचा आवाजाचा, त्याची जाग मिळायची आम्हाला. बाबा आपली गावची यात्रा येते आहे जवळ, असं भासायचं त्याने. आणि असं होऊन ते त्या परत पुन्हा एसटीची जाण्याची व्यवस्था व्यवस्थित नसल्यामुळं सगळी मंडळी आपली जेवणाचं सामान वगैरे घेऊन यात्रेला यायची. यात्रेला गेल्यानंतर ती एक दिवस आदल्या दिवशी वस्ती करायची आणि दुसऱ्या दिवशी दर्शनासाठी इथे मंदिरात यायची. पण त्यावेळी एवढी लाईन नसायची. त्यावेळी आपलं सेवा मंडळ पण नव्हतं. सेवा मंडळ त्यावेळी निधी 10 पैशापासून त्यांनी सुरू केलं होतं जीर्णोद्धारासाठी. अशी सुरुवात झाली होती यात्रेची. आमच्या त्यावेळीची सुरुवात अशी होती. आणि आता सुरुवात वेगळी झाली. आणि त्यावेळी जी काय मंडळी यायची आणि त्यांचं तरी रक्षण आमचा हा कुणकोबा करायचा, म्हणजे कुणकेश्वर करायचा. ते भयंकर किस्सा खरं तर मला पण ऐकायचा, कारण आम्ही तो ऐकलाय, पण आमच्या दर्शकांना ऐकायचं की कशा पद्धतीनं या सर्व भाविक भक्तांचं रक्षण कुणकोबा करायचं. हा, त्या भाविकांचं रक्षण करणं हे महत्वाची, आज तागतची माझ्या वयात अनुभवलेली गोष्ट अशी. त्यावेळी लोक आपल्या संपूर्ण घराच्या अंगणात पुन्हा किंवा माडांच्या बागा असतील त्या बागेत लहान मुलांना घेऊन सुद्धा ती झोपायची, उठायची, जेवण करायची. पण कुठे काय घडलं, सावळ पडली किंवा नारळ त्यांच्यावरती पडला असा प्रसंग आज तागत आला नाही. अशी ह्या देवाची करणी हा. आणि तो साक्षात या भाविकांचं रक्षण करण्यासाठी उभा राहतो असे आमचे वाडावडील सांगायचे. आणि तो पूर्वी कधी यात्रेच्या वेळी काही इतर इथल्या देवपुजाऱ्यांना सुद्धा दिसला होता. घोड्यावरनं वरून आली होती आणि त्यांना भेटला होता. आणि नंतर ते समुद्राकडे मार्गाकडे गेला म्हणून शोधायला गेले तर तिथे कोण नाही होतं. अशी परिस्थिती पण त्यावेळी घडलेली. म्हणजे असा तो साक्षात यात्रेच्या वेळी प्रगट होतो इथे. आणि भाविकांच्या रक्षणासाठी ही 3 दिवसाची यात्रा हा आपली. 3 दिवसाच्या यात्रेचं रक्षण इकडे तिकडे काही प्रसंग घडत नाही, चांगल्या प्रकारे पार पाडते. आणि एवढी जी यात्रा भरते आता, जे काही आम्ही निमंत्रण छापून सुद्धा एवढी मंडळी येऊ शकत नाही, अशी मंडळी त्याची शक्ती अफाट. आणि त्यावेळी पण सर्व शिवभक्तांना कुणकेश्वराच्या चरणापर्यंत घेऊन येते. आणि त्यावेळी पण आपल्या काही लोकांची गर्दी नसल्यामुळे नवस असायचे. देवाला काय काय 16 सोमवारचे व्रत करायचे लोक, त्यांचे हे व्रताचं संकल्पन व्हायचं. असे काय काय गोष्टी घडायच्या इथे. आता यात्रा भरपूर झाली, मंडळी सरकी झाली, त्यावेळी हे त्यांचे व्रताचे वगैरे गोष्टी करायला मिळत नाही. त्यावेळी एक असा होता, नवीन लग्न झाल्यानंतर आमचा इथे हा देव आहे रक्षक चंड आणि मुंड, तिथे ते नवीन जोड्याने एक नारळ फोडायचा. नारळ फोडून यात्रेमध्ये त्या नारळ फोडून त्याची प्रसादी त्या आपल्या पुढच्या सभामंडपाच्या पायरी जाऊन ती प्रसादी भजन मंडळीच्या अंगावर टाकायची आणि ते भजन मंडळी जिंकायची, ती प्रसादी खायची. अशी एक प्रथा होती. पण ती आता प्रथा जवळजवळ रद्द होत आलेली आहे. अशा प्रकारे ही कुणकेश्वरची यात्रा महान ती भरते. भक्तांचा रक्षण करण्यासाठी कुणकेश्वर कायम प्रगट झालेला असतो. आज तागत माझ्या वयाच्या मला अनुभव आहे. मी पण चिकार अनुभव घेतले आहे इथले. आणि आम्ही पण या योगेश्वरी मंदिराचे देवसेवक आहोत. त्यानुसार इथले पण अनुभव तसे चांगले पण मिळालेले आहेत.